संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। आज खरंच वाटतं की जे काय राणे साहेबांनी 2005 ला शिवसेना सोडली, त्यानंतर काँग्रेसमध्ये गेले। 12 वर्ष काँग्रेसमध्ये राणे साहेब आणि आम्ही सगळेजण होतो। 12 वर्ष काँग्रेसमध्ये राहिल्यानंतर आज मागे पाहिल्यानंतर राणे साहेबांना जो शब्द काँग्रेसने दिला होता की एक माझ्या मुख्यमंत्रीला तुम्ही पक्षामध्ये घेताय आणि त्याला सांगताय, आणि काँग्रेसचे ज्येष्ठ वरिष्ठ नेते त्यांच्यावर बसतात, एका माजी मुख्यमंत्र्यांना, एका ज्येष्ठ नेत्यांना सांगतात की तुम्ही आमच्या पक्षामध्ये या, आम्ही तुम्हाला 6 महिन्यामध्ये मुख्यमंत्री करतो। ते 6 महिने 12 वर्ष झाले, पण मुख्यमंत्री कोणाला मध्ये 3 मुख्यमंत्री त्यांनी 2 का 3 मुख्यमंत्री बदलले, 2 का 3 मुख्यमंत्री बदलले। आज जगभरातले किंवा देशभरातले पत्रकार विचारतात, आश्चर्याने पाहतात की काँग्रेसची ही वाताहत कशी झाली, काँग्रेसची वाताहत का झालेली नाही, का झाली आहे? त्याचं मुख्य कारणच हे सगळं आहे। दिलेला शब्द पाळायचा नाही, त्यांना कुठलाही मास लीडर आवडत नाही। चांगले मास लीडरना ते कसं संपवायचं ह्याचं कट कारस्थान काँग्रेसमध्ये चांगलं, काँग्रेसवाल्यांना चांगलं जमतं आणि ते व्यवस्थित पद्धतीने करतात। आज 12 वर्ष काँग्रेसमध्ये राणे साहेबांना अगर मुख्यमंत्री बनण्याची संधी दिली असती आणि 2005 गेला त्यांना मुख्यमंत्री केला असतं, तर मी तुम्हाला विश्वासाने सांगतो उद्धव ठाकरे हे औषधाला पण सापडले नसते। ही परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये तयार झाली।